ते दिंडी काय असतं त्याच्याबद्दल आपण विचारूया. म्हणजे त्याचं स्वरूप काय असतं आणि किती वर्षापासून तुम्ही हे करताय? हे बघा, जसं आपण आषाढी एकादशीला जसं पंढरपूरला वारकरी जातात त्याप्रमाणे आम्ही सुद्धा असे वारकरी आम्ही सगळे पंढरपूरला जातात, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा सर्वजण आमची दिंडी होऊन पंढरपूरला येतो. म्हणजे इथे आम्ही संपूर्ण प्रति पंढरपूर आता उभं करणार आहोत. संपूर्ण संत वाङ्मयावर आधारित अशी वारकरी दिंडी भजन आम्ही आता एक 1 ते 1.5 वर्षापासून आम्ही चालू केलेले आहे. किती वेळेपर्यंत असतं? म्हणजे साधारण 2.5 ते 3 तास कार्यक्रम चालेल. जसं जसं गाणं होईल त्या गाण्याप्रमाणे आमचे जे संत आहेत ते येऊन इथे आपल्याला सर्वांना आशीर्वाद देतील. छत्रपती शिवाजी महाराजांचं पण इथे दर्शन होणार. आमच्याकडे बहुतेक वारकरी म्हणून लेडीज सर्व नाचत येतात टाळ मृदंगाच्या तालामध्ये. आमच्यासाठी कोरस आहे, हे आमचे सर्व जेंट्स, आमचे हे सर्व मंडळी. आणि तसेच ते काय संतांची जी कामं करतात ते सुद्धा संत सखू, संत तुकाराम, संत नामदेव महाराज, संत जनाबाई ही सर्व लेडीज मंडळी आहेत. आणि सर्व बाकी आपले विठ्ठल रुक्मिणी आहेत. हे सर्व जी पात्र आहेत ती सर्व पूर्ण पंढरपूर जसं आपण बघतो त्याप्रमाणे इथे आपल्याला दिसेल बघा थोड्या वेळात.